वेलकम टू फ्री ऑनलाइन क्लासेस ऑफ फिजिक्स विद लंबोस। सो अप टू दिस लेक्चर, अप टू लास्ट लेक्चर, वी वर स्टडिंग रिगार्डिंग लीनियर SHM। वी नो दैट SHM इज द सिंपलेस्ट टाइप ऑफ ऑसिलेटरी पीरियडिक मोशन, इन विच ईच एंड एवरी पार्टिकल ऑफ ऑसिलेटिंग बॉडी इज मूविंग टू एंड फ्रो about the mean position along certain fixed path. And if the nature of that fixed path is straight, then that is called linear SHM. And if the nature of that fixed path is curved or arc of circle, then that motion is called angular SHM. So up to this lecture, we have studied regarding the linear SHM. અને જે પાર્ટિકલ જી બોડી લિનિયર SHM પરફોર્મ કરનાર ત્યાં બોડીવર નેહમી રિસ્ટોરિંગ ફોર્સ એક્ટ હોતો, ત્યાં બોડીચું એક્સલરેશન હતું, જ્યાં રિસ્ટોરિંગ ફોર્સ કિંવા એક્સલરેશનચું રિલેશન ડિસ્પ્લેસમેન્ટથી ડાયરેક્ટલી પ્રપોર્શનલ હતું, અને તો રિસ્ટોરિંગ ફોર્સ અને ડિસ્પ્લેસમેન્ટ હે નેહમી અપોઝિટલી ડાયરેક્ટેડ હતું. મે યા પદ્ધતિન આપણ લિનિયર SHM ડિફાઈન કરેલી આ. And in that linear SHM, we also derived, obtained the differential equation of linear SHM. Also, the expressions for acceleration of particle, expression for velocity of particle, expression for displacement of particle. So we detailed study, we done the detailed study of linear SHM. So in this lecture, in this session, let us learn the second type of SHM, which is the angular SHM and its differential equation. So first of all, we will study what is the torsional pendulum or what is angular oscillations or torsional oscillations. And if the pendulum is angular oscillations astil kiwa torsional oscillations astil, that pendulum la tumhi torsional pendulum asa mhanar. So this is the third type of pendulum that we are studying. Simple pendulum we have studied, we have studied conical pendulum, we have studied at the same type spring pendulum, and here the torsional pendulum that we want to study. So to know about the torsional pendulum, let us refer one diagram here. So the figure below shows metallic disc is there, and that disc is attached centrally by thin wire, and that wire is hanging from रिजिड सपोर्ट. म्हणजे आता आपण इथं टॉर्शनल पेंडुलम समजावून घेण्यासाठी एक मेटॅलिक डिस्क आहे, ज्या डिस्कला सेंट्रली थिन वायरनं अटॅच केलेली आहे, अँड दॅट वायर इज हँगिंग फ्रॉम द रिजिड सपोर्ट. लेट अस रेफर दिस अरेंजमेंट. सो दिस अरेंजमेंट इज कॉल्ड टॉर्शनल पेंडुलम. त्या टॉर्शनल पेंडुलमचे ऑसिलेशन्स कशी होतात ते आपण स्टडी करू. ज्या अरेंजमेंट मध्ये, जसं सिंपल पेंडुलम मध्ये, कोनिकल पेंडुलम मध्ये स्ट्रिंग आणि एक स्मॉल मेटॅलिक स्पियर असतो, त्या स्ट्रिंगचा वन एंड रिजिड सपोर्टला फिक्स केलेला असतो आणि दुसऱ्या एंडला हा बॉब अटॅच केलेला असतो, तसं टॉर्शनल पेंडुलम मध्ये देखील एक थिन वायर असते, नॉट स्ट्रिंग, देर इज अ वायर, स्ट्रिंग ऐवजी इथं वायर असते, थिन वायर असते, आणि त्या वायरला रिजिड सपोर्टला हँग केलेलं असतं, सस्पेंड केलेलं असतं, आणि त्या वायरचा दुसरा जो एंड आहे तो एंड अटॅच्ड टू द सेंटर ऑफ दिस मेटॅलिक डिस्क. सो दिस वन इज द मेटॅलिक डिस्क, ज्या मेटॅलिक डिस्कच्या सेंटरला बरोबर थिन वायर अटॅच केलेली आहे, आणि दॅट थिन वायर इज सस्पेंडेड फ्रॉम द रिजिड सपोर्ट. So this arrangement is nothing but torsional pendulum. But that torsional pendulum ची जी oscillations असतात त्याला आपण angular oscillations म्हणणार आहात किंवा torsional oscillations म्हणणार आहात, नेमकं काय हे आपण आणखी एका व्हिडिओ मधून समजावून घेऊया. See here. Let us refer this video. या व्हिडिओ मध्ये इथं मेटॅलिक डिस्क आहे. This one is the metallic disc. आणि त्या मेटॅलिक डिस्कला इथं सेंटरला एक नॉच आहे, आणि या नॉचला तुम्ही एक थिन वायर अटॅच केलेली आहे,
and that thin wire is suspended from the rigid support. तर ही arrangement म्हणजे torsional pendulum. आता याच्या torsional oscillations ला किंवा angular oscillations ची माहिती आपण घेऊया. इथं काय होतंय पहा, if this metallic disc is slightly twisted about axis along the wire. इथं जी metallic disc आहे ती आपण slightly twist करणार आहे. तुम्हाला इथं त्या twisting चा angle दिसतोय, anti-clockwise आपण twist करतोय. And then it is released. आता ते twisting जे आहे ते twisting along the axis of the wire. जर तुम्ही twist केला आणि तिथून पुन्हा त्याला release केला disc ला, then that disc will perform rotational motion. पण continuously rotational motion त्याची असणार नाही. You can see here. It is rotating partly in clockwise direction and partly in anti-clockwise direction. Once again, you can see here, this disc is slightly twisted through small angle along the axis of wire. And that twisting sa jo axis asel, that will be along the wire. And from that twisting position, it is released. That disc la puna release kela. Tar aplya lakshat yeil, that disc is performing rotational motion, not continuous rotational motion. Partly that rotational motion is clockwise, you can see in this video, and partly that rotational motion is again anti-clockwise direction. And asha prakarchi jar oscillations ekhadi body perform karat asel, ja oscillation oscillatory motion madhe partly clockwise rotational ahet, partly anti-clockwise rotational motion ahet, तर अशा प्रकारची जर ऑसिलेशन्स असतील एखाद्या बॉडीची, तर त्या ऑसिलेशनला आपण अँग्युलर ऑसिलेशन्स म्हणू शकता किंवा टॉर्शनल ऑसिलेशन्स म्हणू शकता. आणि त्या ऑसिलेटरी बॉडीला टॉर्शनल पेंडुलम तुम्ही म्हणू शकता. वन मोर व्हिडिओ टॉर्शनल पेंडुलमचा आपण लर्न करूया. सीरीज दिस व्हिडिओ क्लिअरली एक्सप्लेन यू टॉर्शनल ऑसिलेशन्स किंवा अँग्युलर ऑसिलेशन्स. Once again, this one is the thin wire hanging from the rigid support and tacha dusrya end la metallic disc cha center attach kelela. Ata ya metallic disc la tumhi slightly jar twist kela along the axis of this wire and release kela, tar ti disc rotational motion perform karnar and ti rotational motion partly clockwise ahe and partly anti-clockwise, as you can see. So this part, reference line to minus theta m, this is the clockwise rotations, and reference line to plus theta m, that is the anti-clockwise rotation. So let us refer this paragraph. If the disc is slightly twisting, tumhi ya second video madhe kiwa third video madhe tumhi baghtay, if the disc, metallic disc, is slightly twisting about the axis along the wire, ते ट्विस्टिंग होत असताना एक्सिस जो आहे रोटेशनचा दॅट विल बी अलॉंग द वायर अँड रिलीज, ट्विस्ट करायचं डिस्कला आणि रिलीज करायचं, देन द डिस्क परफॉर्म्स रोटेशनल मोशन पार्टली इन क्लॉकवाईज अँड पार्टली इन अँटी क्लॉकवाईज सेन्स. थर्ड व्हिडिओमध्ये क्लिअर तुम्हाला ती रोटेशनल मोशन दिसत. आर यू गेटिंग दिस? आणि अशा प्रकारची जर ऑसिलेशन ही डिस्क परफॉर्म करत असेल, एखादी बॉडी परफॉर्म करत असेल, तर त्या ऑसिलेशन्सला आपण म्हणू शकता अँग्युलर ऑसिलेशन्स किंवा टॉर्शनल ऑसिलेशन्स. आणि जर एखादी बॉडी अँग्युलर किंवा टॉर्शनल ऑसिलेशन परफॉर्म करत असेल, इथं ही डिस्क अँग्युलर ऑसिलेशन परफॉर्म करते किंवा टॉर्शनल ऑसिलेशन परफॉर्म करते, तर दिस अँग्युलर और टॉर्शनल ऑसिलेशन्स आर सपोर्टेड बाय रिस्टोरिंग टॉर्क इन द वायर. कारण ही डिस्क जी आहे ती डिस्क पार्टली क्लॉकवाईज अँड पार्टली अँटी क्लॉकवाईज रोटेट होते. ड्यू टू द व्हॉट? ड्यू टू रिस्टोरिंग टॉर्क डेव्हलप्ड इन दिस वायर. कारण ज्या वेळेला तुम्ही ती ही डिस्क ट्विस्ट करता, ट्विस्ट करत असताना त्या वायर मध्ये एक रिस्टोरिंग टॉर्क डेव्हलप होणार अँड दॅट टॉर्क इज ऍक्टिंग ऑन दॅट रोटेटिंग डिस्क. आता रिस्टोरिंग टॉर्कच्या अंडर त्या डिस्कची ही ऑसिलेशन्स होत आहेत, अँग्युलर ऑसिलेशन्स होत आहेत. आणि ते जे रिस्टोरिंग टॉर्क आहे दॅट इज अपोजिट, इट्स डायरेक्शन इज अपोजिट
टू द अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ द डिस्क. म्हणजे ह्या डिस्कचे अँग्युलर डिस्प्लेसमेंट तुम्हाला इथं दिसतंय, रेफरन्स लाईन पासून प्लस थीटा एम आणि रेफरन्स लाईन पासून मायनस थीटा एम, दीज आर द अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ दॅट डिस्क. ह्या अँग्युलर डिस्प्लेसमेंटला ह्या वायरमधलं जे रिस्टोरिंग टॉर्क आहे ते अपोजिटली डायरेक्टेड असेल, आणि जर त्या अँग्युलर डिस्प्लेसमेंट बरोबर मॅग्निट्यूड ऑफ दॅट रिस्टोरिंग टॉर्क ही डायरेक्टली प्रपोर्शनल असेल. इफ द मॅग्निट्यूड ऑफ रिस्टोरिंग टॉर्क इन दिस वायर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ दॅट डिस्क, देन दॅट मोशन इज कॉल्ड एज अँग्युलर एसएचएम. सी, लेट अस वॉट नेक्स्ट स्लाइड. काय म्हटलंय बा आपण नेक्स्ट स्लाइड वर, दिस अँग्युलर किंवा टॉर्शनल ऑसोलेशन, इथं त्या डिस्कची होत आहेत ऑसोलेशन, इज गव्हर्न बाय, म्हणजे सपोर्टेड बाय रिस्टोरिंग टॉर्क इन द वायर. कारण ज्यावेळी तुम्ही त्या डिस्कला स्लाइटली ट्विस्ट करता त्यावेळी वायर देखील ट्विस्ट होते, आणि ट्विस्टेड वायर डेव्हलप्स रिस्टोरिंग टॉर्क इन इट, आणि ते रिस्टोरिंग टॉर्क ह्या अँग्युलर ऑसोलेशन्सला किंवा टॉर्शनल ऑसोलेशन्सला सपोर्ट करत असत, इजंट इट, जेणेकरून त्या रोटेटिंग डिस्कला पुन्हा ओरिजिनल पोझिशनला आणायचा प्रयत्न करेल. सो द अँग्युलर ऑर टॉर्शनल ऑसोलेशन्स इज गव्हर्न बाय रिस्टोरिंग टॉर्क इन द वायर, जे रिस्टोरिंग टॉर्क ऑलवेज अपोजिट टू द अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ द डिस्क. आणि जर ह्या रिस्टोरिंग टॉर्कची मॅग्निट्यूड आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट डायरेक्टली प्रपोर्शनल असेल तर त्या प्रकारच्या डिस्कची जी मोशन आहे त्याला तुम्ही म्हणू शकता अँग्युलर एसएचएम. सी हियर, इफ मॅग्निट्यूड ऑफ रिस्टोरिंग टॉर्क इज प्रपोर्शनल टू द अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ दॅट डिस्क, देन दिस मोशन ऑफ द डिस्क, म्हणजे पार्टली क्लॉकवाईज आणि पार्टली अँटी क्लॉकवाईज रोटेशनल मोशन आहे, त्या मोशनला तुम्ही म्हणू शकता अँग्युलर सिंपल हार्मोनिक मोशन, की ज्या मोशन मध्ये पुन्हा एकदा ऑसोलेटिंग बॉडी टू अँड फ्रो अबाउट द मेन पोझिशन, इथं ती रेफरन्स लाईन आहे, अलॉंग सर्टन फिक्स्ड पाथ, जो फिक्स्ड पाथ हा आता कर्व्ह असेल. सो लेट अस लर्न अबाउट द अँग्युलर सिंपल हार्मोनिक मोशन, म्हणजे अँग्युलर एसएचएम. आपल्याला माहिती आहे सिंपल हार्मोनिक मोशन, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन, जे पार्टिकल परफॉर्म करेल त्या पार्टिकलवर रिस्टोरिंग टॉर्क किंवा ऍक्सलरेशन ऍक्ट होत असतं, जे डिस्प्लेसमेंट बरोबर डायरेक्टली प्रपोर्शनल असतं आणि दोघांच्याही डायरेक्शन अपोजिट असतात. अगदी तसंच अँग्युलर एसएचएम परफॉर्म करणारी जी बॉडी आहे, इथं ती डिस्क आहे, त्या डिस्कवर रिस्टोरिंग टॉर्क ऍक्ट होत असणार आहे किंवा रोटेशनल मोशनमुळे त्या डिस्कला अँग्युलर ऍक्सलरेशन असणार आहे, आणि हे रोटेट रिस्टोरिंग टॉर्क किंवा अँग्युलर ऍक्सलरेशन दोघेही अँग्युलर डिस्प्लेसमेंट बरोबर डायरेक्टली प्रपोर्शनल असणार, आणि रिस्टोरिंग टॉर्कचं आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटच्या डायरेक्शन ह्या अपोजिट असणार. मग याचा रेफरन्स घेऊन अँग्युलर सिंपल हार्मोनिक मोशन आपण डिफाईन करू शकतो. वन्स अगेन, दिस इज नथिंग बट ऑसिलेटरी पिरियॉडिक मोशन. जसं लिनियर एसएचएम हे ऑसिलेटरी पिरियॉडिक मोशन आहे, तसंच अँग्युलर एसएचएम ही देखील ऑसिलेटरी पिरियॉडिक मोशनच आहे, फक्त फिक्स्ड पाथचं नेचर इथं कर्व्ड असेल आणि लिनियर एसएचएम मध्ये मात्र फिक्स्ड पाथ स्ट्रेट असेल. सी हियर, इट कॅन बी डिफाईन्ड लाईक दिस. Angular SHM is defined as oscillatory motion of the body, which is to and fro about the mean position, in which restoring torque, linear SHM la itha apan force matlo hota, in which restoring torque or angular acceleration, linear SHM madhe itha apan fakta acceleration matlo hota, acting on a body is directly proportional to its angular displacement. लिनियर एसएचएमला इथं आपण फक्तच डिस्प्लेसमेंट म्हटलं होतं, फ्रॉम द मेन पोझिशन, अँड इट्स डायरेक्शन इज, इट्स डायरेक्शन म्हणजे रिस्टोरिंग टॉर्कची आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटची किंवा अँग्युलर ऍक्सलरेशनची आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन इज अपोजिट टू दॅट ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. त्यामुळं अँग्युलर एसएचएमची डेफिनेशन आणि लिनियर एसएचएमच्या डेफिनेशन मध्ये 99% सिमिलॅरिटी आहे. फक्त इथं आपण काय केलंय पहा, रिस्टोरिंग टॉर्क, टॉर्क वर्ड यूज केलाय फोर्स ऐवजी, इथं
अँग्युलर वर्ड यूज केलाय फक्त एक्सलरेशन ऐवजी, आणि इथं अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणताय फक्त डिस्प्लेसमेंट ऐवजी. सो सिमिलर डेफिनेशन्स आहेत अँग्युलर SHM आणि लिनियर SHM च्या. सो लेट अस ट्राय टू फाइंड डिफरन्शियल इक्वेशन, अँड बिफोर दॅट वी विल ट्राय टू फाइंड रिस्टोरिंग टॉर्क ऍक्टिंग ऑन दॅट ऑसिलेटिंग बॉडी. म्हणजे टॉर्शनल पेंडुलम जो आहे तो टॉर्शनल पेंडुलम इज परफॉर्मिंग अँग्युलर SHM, आणि सिंपल पेंडुलम जर एम्प्लिट्यूड व्हेरी स्मॉल असेल दॅट सिंपल पेंडुलम इज परफॉर्मिंग लिनियर SHM. म्हणजे सिंपल पेंडुलमच्या बॉबची मोशन लिनियर SHM तुम्ही रेफर करू शकता, आणि टॉर्शनल पेंडुलम मध्ये डिस्कची जी मोशन आहे दॅट इज द अँग्युलर SHM. मग लिनियर SHM मध्ये बॉब वर रिस्टोरिंग फोर्स ऍक्ट होईल, आणि अँग्युलर SHM मध्ये डिस्क वर रिस्टोरिंग टॉर्क ऍक्ट होईल. मग तो रिस्टोरिंग फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट, आणि इथलं रिस्टोरिंग टॉर्क डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो हियर फॉर अँग्युलर SHM ऑफ अ बॉडी, इथं म्हणजे डिस्क आहे, बॉडी म्हणजे डिस्क आहे, इफ टो इज द रिस्टोरिंग टॉर्क ऍक्टिंग ऑन दॅट बॉडी अँड थीटा इज द अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ बॉडी, देन अकॉर्डिंग टू डेफिनेशन, आपण डेफिनेशन नुसार काय म्हणू शकतो, हे जे रिस्टोरिंग टॉर्क आहे ते अँग्युलर डिस्प्लेसमेंटशी डायरेक्टली प्रपोर्शनल आहे आणि दोघांच्या डायरेक्शन अपोजिट आहे. त्यामुळे अकॉर्डिंग टू डेफिनेशन वी कॅन राईट लाईक दिस, रिस्टोरिंग टॉर्क इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँड दिस निगेटिव्ह साईन इंडिकेट्स दॅट रिस्टोरिंग टॉर्क अँड अँग्युलर डिस्प्लेसमेंट आर अपोजिटली डायरेक्टेड. आता हा प्रपोजिटिव्ह सिम्बॉल जर रिमूव्ह करायचा असेल तर इथं आपल्याला कॉन्स्टंट यूज करावं लागेल. सी हियर देअरफोर रिस्टोरिंग टॉर्क टो इक्वल टू मायनस सी इंटू थीटा. आता इथं जो सी घेतलेला आहे दॅट इज द कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी, वेअर सी इज कॉल्ड ऍज रिस्टोरिंग टॉर्क कॉन्स्टंट. सी ला तुम्ही म्हणू शकता रिस्टोरिंग टॉर्क कॉन्स्टंट किंवा टॉर्क अपॉन अँग्युलर डिस्प्लेसमेंट. तुम्ही असं म्हणू शकता रिस्टोरिंग टॉर्क पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. इथं मायनस साईन घेतली नाही तरी चालतं. सी हियर सी इज ऑल्सो कॉल्ड ऍज रिस्टोरिंग टॉर्क पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. या सी ला, ह्या कॉन्स्टंटला अजून तुम्ही म्हणू शकता टॉर्शनल कॉन्स्टंट किंवा रिस्टोरिंग टॉर्क पर युनिट ट्रेस्ट असं पण म्हटलं जाईल. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी इन टॉर्शनल पेंडुलम. सो लेट अस लर्न डिफरन्शियल इक्वेशन ऑफ अँग्युलर SHM. डिफरन्शियल इक्वेशन ऑफ अँग्युलर SHM हे इक्वेशन आपल्याला ऑप्टेन करायचं आहे, सेटअप करायचं आहे, आणि ह्याचं जे डेरिवेशन आहे, ह्याचं जे एक्सप्रेशन आहे, सिमिलर आहे टू द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर SHM. सो लेट अस रेफर रिस्टोरिंग टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी. म्हणजे टॉर्शनल पेंडुलम मध्ये डिस्क इज रोटेटिंग पार्टली क्लॉकवाईज पार्टली अँटी क्लॉकवाईज, त्यावेळी त्या डिस्कवर थिन वायर करून रिस्टोरिंग टॉर्क एक्झर्ट केलं जाणार आहे. ते रिस्टोरिंग टॉर्क टो इक्वल टू मायनस सी इंटू थीटा. जस्ट वी फाइंड द फॉर्म्युला ऑफ दिस रिस्टोरिंग टॉर्क. ऑल्सो जर ती डिस्क रोटेट होत असेल तर आपण फर्स्ट चॅप्टर मध्ये रोटेशनल डायनॅमिक या चॅप्टर मध्ये रोटेशनल मोशन मध्ये टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडीचा फॉर्म्युला रेफर केलेला आहे. टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी फर्स्ट चॅप्टर मध्ये टो इक्वल टू आय अल्फा, दिस इज द टॉर्क ऍक्टिंग ऑन द रोटेटिंग बॉडी, ज्यामध्ये व्हॉट इज आय एम आय ऑफ बॉडी अबाउट द गिवन ऍक्सिस. आता इथला जो ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे दॅट इज अलॉन्ग द वायर. सो आय इज द एम आय ऑफ बॉडी अबाउट गिवन ऍक्सिस, आणि अल्फा इज नथिंग बट अँग्युलर ऍक्सलरेशन ऑफ दॅट बॉडी, अँग्युलर ऍक्सलरेशन ऑफ द बॉडी. आता इक्वेशन वन आणि इक्वेशन टू ह्या दोघांच्याही LHS सेम आहे. सो वी कॅन कम्पेअर इक्वेशन वन अँड टू अँड वी कॅन राईट हिअर आय अल्फा इक्वल टू मायनस सी थीटा. सी हिअर आय अल्फा इक्वल टू मायनस सी थीटा, दिस इज युअर इक्वेशन थ्री. आता आपण काय करू, इथं जे अल्फा आहे अँग्युलर ऍक्सलरेशन ऑफ द बॉडी आहे, ते अँग्युलर ऍक्सलरेशन अँग्युलर डिस्प्लेसमेंट मध्ये एक्सप्रेस करायचा प्रयत्न करू. नाव अँग्युलर ऍक्सलरेशन ऑफ दॅट बॉडी इज गिव्हन बाय, आपल्याला माहिती आहे अल्फा
is the rate of change of angular velocity. And that angular velocity is the rate of change of angular displacement. See here, alpha equal to d omega by dt. Rate of change of angular velocity gives you angular acceleration. And this omega, angular velocity, is the rate of change of angular displacement with respect to time. आणि मग याचा जर तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेतलात तर तुम्हाला मिळेल d square theta upon dt square. So this is your angular acceleration, which is second order derivative of angular displacement. This value of alpha we can substitute in equation 3. Equation 3 मध्ये alpha ची व्हॅल्यू d square theta upon dt square substitute करू शकता. So equation 3 becomes I into, see here, I into d square theta upon dt square equal to minus c theta. आता यावरून आपण differential equation setup करू शकतो angular acceleration चा. Right hand side ला minus c theta ही term आहे. ती आपण left hand side ला shift केली तर plus होईल. आणि right hand side ला zero select होईल. See, I into d square theta upon dt square plus c theta equal to 0. आता आपण ह्या इक्वेशनच्या प्रत्येक टर्मला जर कॅपिटल आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शियाने डिवाइड केलं तर इक्वेशनचा फॉर्म चेंज होईल. डी स्क्वेअर थीटा अपॉन डी टी स्क्वेअर प्लस सी अपॉन आय इंटू थीटा इक्वल टू 0. आता जर ह्या इक्वेशनला लिनियर एसएचएमच्या डिफरन्शियल इक्वेशनशी जर कम्पेअर करायचा प्रयत्न केला तर लिनियर एसएचएमचे डिफरन्शियल इक्वेशन हे डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर, इथं थीटा आहे तिथं एक्स येईल, प्लस के अपॉन एम इंटू एक्स इक्वल टू 0. म्हणजे इथं तुमचा टॉर्क कॉन्स्टंट आहे पण लिनियर एसएचएम मध्ये इथं येतो तो फोर्स कॉन्स्टंट. इथं तुमची मोमेंट ऑफ इनर्सी आहे रोटेशनल मोशन मध्ये पण लिनियर एसएचएम मध्ये येतं मास ऑफ द बॉडी. आणि इथं अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे आणि तिथं लिनियर एसएचएम मध्ये मात्र लिनियर डिस्प्लेसमेंट येतं. म्हणजे प्रॉपर अनालॉजी आहे लिनियर एसएचएम मध्ये आणि अँग्युलर एसएचएम मध्ये. आफ्टर दॅट दिस सी अपॉन आय लिनियर एसएचएम मध्ये इथं के अपॉन एम होतं आणि त्याला तुम्ही सबस्टिट्यूट केलं होतं ओमेगा स्क्वेअर आणि ज्याला तुम्ही म्हटला होता एक्सलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट. ओमेगा स्क्वेअर इक्वल टू के अपॉन एम इक्वल टू एक्सलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट. पण इथं आपण सी अपॉन आय सबस्टिट्यूट वेगळा सिम्बॉल यूज करणार आहे. सी हियर, so d square theta upon dt square, this is nothing but angular acceleration, plus mu square theta equal to 0. आता इथे mu square जे घेतले ते कशासाठी घेतले पहा, c upon i या रेशियो साठी, where mu square which is equal to c upon i. आणि तुम्ही याला म्हणू शकता angular acceleration per unit angular displacement. so जसं लिनियर एसएचएम मध्ये ओमेगा स्क्वेअर इक्वल टू के अपॉन एम, याला काय म्हटलं आपण एक्सलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट, म्हणजे लिनियर एक्सलरेशन पर युनिट लिनियर डिस्प्लेसमेंट. तसं इथं अँग्युलर एसएचएम मध्ये म्यू स्क्वेअर विच इज इक्वल टू सी अपॉन आय, याला म्हणणार आहात तुम्ही अँग्युलर एक्सलरेशन पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो इन दिस वे देअर थ्री इक्वेशन्स आर देअर, इक्वेशन 4, इक्वेशन 5 in equation 6. These three equations are nothing but required differential equations of angular SHR. And he tini hi equations hi second order derivative ahet of angular displacement. And he equations angular SHR madli and linear SHR madli differential equations proper analogy ya equations madhi apya lakshya. So in this way, for this session, we studied what is angular SHM. And angular SHM perform karnara pendulum apan shiklo, torsional pendulum. And after that, we obtain the expression for differential equation of angular SHM. So with this, we are ending this session. Thank you, friends.